नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाणीपुरी. ही घरच्या घरी कशी साधी आणि सोपी बनवायची ती आपण बघणार आहोत. तर त्यासाठी हे पुऱ्या घेतलेल्या आहेत. हे बाजारात पॉकेट पाणीपुरीची मिळतात. गोड चटणीसाठी आपण हे 10-12 खजूर बारीक चिरून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ आहे. हे थोडा मी गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. तिखट पाण्यासाठी ही 1 वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे. 1 वाटी पुदिना घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आहे. हे आमचूर पावडर मी घेतली आहे. 4 मिरच्या घेतल्या आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे आपल्याला सगळं मिक्सरला बारीक लावायचं आहे. ही मी आमचूर पावडर घेतलेली आहे. त्याबद्दल आपण चाट मसाला वापरला तरी चालून जाईल. ही आपली तिखट चटणी लावून तयार आहे. यामध्ये मी 2 चमचे मोठे आमचूर पावडर वापरली आहे. जसं तुम्हाला लागेल आंबटपणा जेवढं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. हे गोड पाण्यासाठी आपल्याला सर्व हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. ही पाणीपुरीची बुंदी आहे. ही आता आपण भिजून 10 मिनिटं ठेवायची आहे. जरासं पाणी घालूया. हे पाणी आपण लगेच काढून टाकायचं आतलं. आणि ही 10 मिनिटं अशी तशीच ठेवून द्यायची. हे आपलं गोड पाणी लावून तयार झालं आहे. ह्यामध्ये मी कलर बिलर काय वापरलं नाही आहे आणि हा कलर हा सगळा नॅचरल आहे त्याचाच. मी भिजवल्यानंतर 10 मिनिटं झालेली आहे. हे मी थंड पाण्याने भिजवलेलं आहे बुंदी. आणि हे मूग आहेत. हे मी हळद आणि मीठ टाकून बॉईल केलेले आहेत. ते मूग आणि बुंदी मिक्स करायचे आपल्याला पाणीपुरीसाठी. हे पाणीपुरीचं सगळं सामान रेडी आहे. आता आपण ते भरून घेऊया. आता आपण हे गोड पाणी घालूया. आता आपण हे तिखट पाणी घालूया याच्यामध्ये. हे आपलं पाणीपुरी भरून तयार आहे. ह्यामध्ये मी जास्त पाणी वापरलं नाही आहे, पण घरगुती असल्याकारणे मी दोन्ही पण पाणी जास्त भरून घट्ट ठेवलेली आहे. घरच्या घरी पाणीपुरी आपली तयार झालेली आहे. एकदम चविष्ट झालेली आहे. हे सामान मी चांगल्या प्रकारे वापरलेलं आहे. एकदम पातळ केलेलं नाही आहे आणि ही चविष्ट एकदम झालेली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी बघून एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.